सँडविचेस बनवून तयार आहेत. तव्यात बनवताना अवन नाही काही नाही, जबरदस्त दिसतात, मस्त चीजी होतात, क्रिस्पी होतात आणि चव भन्नाट लागते. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त क्रिस्पी क्रीमी असं पिझ्झा सँडविच कसं बनवायचं ते बघतोय. तर तव्यात बनवताना अवन नाही काही नाही, तव्यामध्ये बनवते. तर 1 चमचाभर ऑलिव्ह ऑइल, स्लाइस केलेला कांदा, खूप भाज्या शिजवायच्या नाही, फक्त 2 मिनिट, आणि स्लाइस केलेले ढोबळी मिरची. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आणि हे फक्त 1-2 मिनिट आपण वाफवून घेणार किंवा परतून घेणार आहे. ओव्हरकुक करायची अजिबात गरज नाही. चला तर मग 1-2 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये काळी मिरी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, आणि 1 चिमूटभर मीठ. दॅट्स इट. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. भाज्या तयार झाल्या. आता आपण पिझ्झा सॉस बनवूयात. पिझ्झा सॉस बनवण्यासाठी इथे 1 कप टोमॅटो प्युरी आहे, घरी बनवलेले प्युरी आहे. 2-3 टोमॅटो घ्यायचे, 1 बीटचा तुकडा किंवा किसलेला बीट घालायचं, 1 शिट्टी काढायची, मिक्सरमध्ये फिरवायचं आणि स्ट्रेन करून घ्यायचं. मस्त अशी दाटसर आणि लालबुंद टोमॅटो प्युरी बनवून तयार होते. आता यामध्ये काळी मिरी घालूयात, चिली फ्लेक्स, पिझ्झा घरी ऑर्डर केल्यावर जे सीझनिंग येतात तेच मी इथे वापरते, मिक्स्ड हर्ब्स, लसूण किसलेला, तो मात्र मला थोडा जास्त आवडतो पिझ्झा सॉसमध्ये, पास्ता सॉसमध्ये, आणि मीठ, आणि चमचाभर साखर. टोमॅटो आंबट असतं त्यामुळे साखर थोडीशी जास्त घालायची. आता हे मिक्स करूयात. आणि हा सॉस 1 तासभर तरी मुरला गेला पाहिजे, म्हणजे त्याचा हा जो जिन्नस आपण घालतो यामध्ये, याचा फ्लेवर चव या प्युरीमध्ये उतरते. हवं तर 1 मिनिटभर मायक्रोवेव्ह जरी केला तरी चालेल. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. चला तर मग आता नेक्स्ट स्टेप, थोडंसं बटर लावून घ्यायचं, म्हणजे मग ब्रेड आपला सॉकी होत नाही. त्याला सॉस जरी लावला तरी ब्रेड सॉकी नाही होत. म्हणून मग जनरली कुठलंही सँडविच बनवताना तुम्ही बघत असाल खाली बटरची लेअर लावतात. स्लाइस चीज लावलं तरी काहीच हरकत नाही, आणि मग त्यावर सॉस लावू शकता. आता यावर हा जो पिझ्झा सॉस आपण बनवून घेतलाय हा घालूयात आणि स्प्रेड करायचा. आता हे कांदा आणि ढोबळी मिरची, भाज्या तुम्ही अजून यामध्ये ॲड करू शकता, मशरूम वगैरे जे तुम्हाला आवडेल ते, जसं आवडेल तसं, पण मी आत्ता जे घरामध्ये अवेलेबल होतं ते घेतलं. ब्लॅक ऑलिव्ह्स, आणि चीज. इथे मी मोझरेला चीज घेतलं, तुम्ही स्लाइस घालू शकता किंवा प्रोसेस चीज घातलं तरी चालेल. एखादा ब्लॅक ऑलिव्ह, दिसायला सुंदर दिसतात ब्लॅक ऑलिव्ह व्हाईटवर. दुसऱ्या स्लाइसला पण सॉस स्प्रेड करून घ्यायचा, क्लोज करायचं, बटर लावायचं,
आता तवा व्यवस्थित गरम झाला की ज्या साईडला बटर लावलंय ती साईड खाली आणि हे भाजून घ्यायचं तव्यावर. खालची साईड ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता वरच्या बाजूलाही बटर लावूयात. आणि पलटी करू. वाव, मस्त मस्त असं एकसारखं भाजलं गेलेलं आहे भन्नाट. चला तर मग दुसऱ्या साईडनंही हे झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात आणि पुढचं सँडविच भाजून घेऊयात. मस्त क्रिस्पी दिसतंय. तर दुसरं सँडविच आपलं होतंय. तुम्ही बघू शकाल मस्त क्रिस्पी, चीजी आणि ज्युसी होतंय सँडविच. वाव, जबरदस्त. चला तर मग सँडविचेस बनवून तयार आहेत. जबरदस्त दिसतात, मस्त चीजी होतात, क्रिस्पी होतात आणि चव भन्नाट लागते. नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.